सेल्फी सेल्फी काढण्याच्या मोहापायी अनेक जण आपले प्राण गमावत असतात. अशा रोजच्या अनेक घटना आपण पाहत असतो. गोव्यात सुद्धा अशीच एक काल घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण गोवा हादरून गेला होता. गोव्यातल्या कांदोळी भागातून 23 जणांचा एक ग्रुप केरी पेडणे इथल्या समुद्र किनाऱ्यावर फिरायला गेला होता. या समुद्र किनाऱ्यावर सेल्फी काढण्याच्या नादात या समुद्राच्या लाटेत यातले 4 जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना काल घडली. यातल्या 2 मृतदेह सापडले आणि दोघांच्या मृतदेहासाठी अनेक वेळ शोधकार्य सुरू होतं. याबाबत आमच्या ठिकठिकाणच्या प्रतिनिधींकडून मिळालेल्या माहितीनुसार केरी आणि पेडणे इथं 23 जणांचा हा ग्रुप कांदोळीमधून आला होता. त्यातले 4 जण सेल्फी काढत असताना समुद्राच्या जोरदार लाटेमध्ये वाहून गेले. या 4 2 मुली आणि 2 मुलांचा समावेश आहे. त्यापैकी महम्मद बकीर अली हा वयवर्ष 24 तर शकीना खातून ही वयवर्ष 18 यांचे मृतदेह सापडले. बाकी दोघांचे मृतदेह शोधण्यासाठी बराच वेळ शोधकार्य सुरू होते. महम्मद अली आणि शकीना खातून यांचे मृतदेह बांबुळ इथल्या गोमेकॉत पाठवण्यात आले. शोध पथकाला मृतदेह शोधताना बऱ्याच अडचणी येत असल्यानं शोध मोहीम थोडी लांबली होती. मृतदेहांचा शोध घेण्यासाठी पेडणेचे पोलीस निरीक्षक, लाईफ गार्ड आणि इतर अधिकारी सुद्धा घटनास्थळी होते. या समुद्र किनाऱ्यावर 2 जीवरक्षक होते, मात्र ते या घटनास्थळापासून दूर होते. ते किनाऱ्यावरून अपघातस्थळी पोहोचेपर्यंत ही दुर्घटना घडल्याचं स्थानिक सांगतात. हा समुद्र किनारा पोहण्याच्या दृष्टीनं सुरक्षित नाहीये. तसा या ठिकाणी फलकही लावलेला आहे. स्थानिकांना याची माहिती आहे. काही वर्षापूर्वी विदेशी पर्यटक इथं बुडून मरण पावल्याच्या घटनाही घडल्यात. तरीही हे युवक तिथं गेले आणि काळानं त्यांच्यावर झडप घातली. सेल्फी काढताना अचानक जोरदार लाट आल्यामुळं आणि वाराही असल्यामुळं 4 जण या लाटेबरोबर पाण्यात वाहून गेले. त्यांना वाचवण्यासाठी वासिफ खातू यानं पाण्यात उडी मारली, मात्र त्याला सुद्धा त्यांना वाचवण्यात यश आलं नाही. बुडणाऱ्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात तोही अस्वस्थ झाला. त्यालाही उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या किनाऱ्यावर यापूर्वीही अशा दुर्घटना घडल्यात. इथं पाण्यात भोवरे निर्माण होतात, त्यामुळं तिथं जाऊ नये असा फलक सुद्धा लावलेला आहे. तरीही हे युवक तिथं गेले. या केरी पेडणेच्या दुर्घटनेमुळं आता गोव्यातलं राजकारण सुद्धा तापतंय. केरी किनाऱ्यावर 4 बुडून मृत्यू झाल्याच्या घटनेनं भाजप सरकारचे मिशन टोटल कमिशन हे पुन्हा एकदा संकटमय ठरलंय. पर्यटन विभागानं समुद्रकिनारी सुरक्षेसाठी कोट्यावधी रुपये खर्च केले, पण दुर्दैवी घटना घडली तेव्हा जीवरक्षक आणि पर्यटक रक्षक कुठं होते असा सवाल आता काँग्रेसनं उपस्थित केलाय. काँग्रेसचे मीडिया सेलचे अध्यक्ष अमरनाथ पणचीकर यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय की पर्यटन मंत्री रोहन खंवटे हे या दुर्घटनेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणार का? पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सन्मानार्थ मुख्यमंत्री यांचा वाढदिवस सोहळा रद्द करतील का? डॉक्टर प्रमोद सावंत यांचा बेजबाबदारपणा, असंवेदनशीलपणा आणि भ्रष्ट भाजप सरकारनं निरपराध कुटुंबांना उद्ध्वस्त केलाय असा आरोप पणजीकर यांनी केलाय. 4 बुडाल्याच्या घटनेनं समुद्रकिनारा सुरक्षा करार हा पर्यटन विभागाचा घोटाळा असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. काँग्रेस पक्षानं वेळोवेळी किनारा सुरक्षा आणि जीवरक्षक कंत्राट घोटाळा, किनारा स्वच्छता कंत्राट घोटाळा उघडकीस आणलाय. केरी किनाऱ्यावरच्या घटनेनं हे सिद्ध झालंय की कंत्राटदारांनी किनाऱ्यावर पुरेसे जीवरक्षक तैनात केले नाहीयेत. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि समुद्र किनारा सुरक्षा कंत्राटदारांनी गुंतवलेले मनुष्यबळ आणि उपकरणं यांचं लेखापरीक्षण करावं अशी मागणी पणजीकर यांनी केली आहे.